विद्यार्थिनींनी स्वतंत्र दिनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमातून मिळालेल्या बक्षिसाची रक्कम पूरग्रस्तांना दिली आहे. शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील सीबी देसले विद्यालयातील इयत्ता 8वीत शिकणारी विद्यार्थिनी हितल माळी ही भडणे गावचे पोलीस पाटील युवराज मोहन माळी यांची मुलगी आहे. राज्यात आठवड्यापासून अतिवृष्टी व पुरामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सांगली कोल्हापूर सारखी शहरे पुराच्या प्रचंड पाण्याखाली गेल्याने तेथे मोठ्या प्रमाणात गुरेढोरे घरे अनेकांचे संसार वाहून गेले, तर काही गावांना पाण्याने वेढा घातल्याने अख्खी घरेच्या घरे वाहून गेले. संसार सावरण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदतीची गरज आहे. या उद्देशाने या चिमुकलीने भडणे येथे स्वतंत्र दिनानिमित्त शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमातून बक्षिसाची रक्कम तसेच वक्तृत्व स्पर्धेतून मिळालेली रोख रक्कम व रक्षाबंधना दिवशी भावाकडून मिळालेली ओआयनीची रक्कम स्वतःजवळ न ठेवता शाळेतील मुख्याध्यापक पी एस पवार यांच्याकडे देऊन ही रक्कम पूरग्रस्तांना दिली. प्रतिनिधी समाधान मैराळेसह आधार न्यूज जळगाव. सीबी देसले विद्यालय भांडणे तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे या विद्यालयात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये बरेचसे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. ग्रामस्थ पदाधिकारी यांच्याकडून भाग घेणारे जे विद्यार्थी होते त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून बक्षिसं ही देण्यात आलेली आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना जी जी काही बक्षिसं मिळालेली आहेत ती बक्षिसं आपल्या महाराष्ट्र राज्यावरती जी नैसर्गिक आपत्ती आली त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा, सांगली असेल, सातारा असेल, या ठिकाणी पूरग्रस्त जे लोक आहेत त्या लोकांना फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून मदत व्हावी म्हणून त्यांना जी जी काही बक्षिसं मिळालेली आहेत ती बक्षिसं पैशांच्या रूपाने त्यांच्या मार्फत पूरग्रस्तांना देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यतः हेतल युवराज बागुली येता 8वी या विद्यार्थिनीने तिला बरेचसे पैसे बक्षिसं मिळाले आहेत रोख रूपाने. ते सगळे पैसे तिने पूरग्रस्तांना मदत व्हावी म्हणून तिने दिलेले आहेत. त्यामुळे विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने, सर्व कर्मचारी बंधू भगिनींच्या वतीने तिचे आम्ही ऋणी आहोत. अशी मदत इतरांनी देखील पूरग्रस्तांना द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.